हा आपल्याकडे 1 रुपयाचं पेट्रोल लागतो आपल्यासाठी. पैसे किती येणार आहे प्रत्येकाला पैसे काय पडलं माहिती आहे ना. जॅकेट पाऊस गेला बाबा. अंजा कॅमेरा बघू काय कॅमेरा कसाला का 100 टाकी बा भारी 30,000. आमच्यासोबत मिस्टर रॅपर आय टेम्पो दे रॅपर आहेत. यांचा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असेल बघा. रॅपर आहे तेवढं होत असते. रॅपर काय करायला यार. एक रुपयाच टाक. पहिलं रुपये टाकायचं. हां आणि मला व्हॅनचं टाकायचं. ते पहिलं म्हणते रुपयाचं टाक. पहिलं रुपयाचं टाक. व्हिडिओ कुठं तरी जाते घरात बरकी अरे ते वॉटरफॉल त्याला घेऊन आलो. कुंभाराची जाऊया ना हो इकडं आहे. हाय मारायला पुढं आपलं विचारायला बरकी विचारायला अरे तुला परत नेणार नाही कुठे. अरे लेफ्ट ना हो राईट लिंबू पाणी असले तर द्या त्याला. लिंबू पाणी आहे काय तुमच्यात. विचारा तरी मागणी या. पडलं चालत गाडी जाते गाडी. अरे इथनं खाले खाल. अरे
इकडे नाही तर आम डोंगरावर जायचं जवळ आहे. हा जवळ आलं की पुन्हा बघ की जरा त्यांच्याजवळ 500 जण होते त्याच्यानंतर आपण पडू नको. मालक मालक मालक. तुम्हाला स्पोर्ट बाईकचा आवाज बघायचा आहे काय? मोठला 100 आले नाही 100 आले नाही. वॉटरप्रूफ आहे. कॅमेरा चालू आहे. 150 रुपये स्वस्तात नाही 150 रुपये. हो काकी इकडे हो मावशी फक्त 300 रुपये. आवाज येऊ तरी तुझा फोटो डिलीट करणार. अरे माझा नाही काढत त्याचा करतोय. ते का थांबले? त्याला फोन देणार. सिम कार्ड पुर आले का असंच. 1000 रुपये प्लेन गेले 500 रुपये फोन करत कसं तसा नाही माझ्याकडे बघते. फुका मार लागत करते. अरे पोटात गोळा आहे तुला नाही कळायचं. असं दिलं तर म्हणजे उडवायची जोडी नसते. कसलं जाते म्हणजे